नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत अंडा कढी। त्यासाठी लागणारं साहित्य ही मी 5 अंडी बॉईल करून घेतली आहे। हे एक कच्चं अंड आहे, कोथिंबीर आहे, एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे, 2 कांदे मी बारीक चिरले आहेत। हे घरगुती मालवणी मसाला आहे। तुमच्या घरी जो मसाला असेल ते तुम्ही वापरू शकता। ही चवीपुरतं मीठ आहे, एक फोडणीसाठी अर्धा कांदा मी चिरून घेतला आहे, 1 इंच आल्याचा तुकडा आहे, 1 वाटी सुकं खोबरं छोटी वाटी आहे ही, आणि 10 लसूणची पाकळी आहेत आणि छोटीशी हळद आहे। ह्यामध्ये मी गरम मसाला घेतला नाही कारण आमच्या मसाल्यामध्ये गरम मसाल्याचं प्रमाण जास्त असतो, तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गरम मसाला वापरू शकता। कांदा, खोबरं, लसूण आणि आलं हे सगळं आपल्याला आता तव्यावर भाजून घ्यायचं आहे। याचे मी आता बारीक पीस करून भाजणार आहे। सुकं खोबरं पहिलं आपण भाजून घेऊया। गॅस मीडियम वरती ठेवलेला आहे। खोबरं आपलं लालसर भाजून झालं आहे, त्याला 1 मिनिट आपल्याला लागलेला आहे। लसूण टाकायची आहे, आलं, आपल्याला हे वाटण सगळं मीडियम गॅसवरतीच भाजायचं आहे। कांदा घालूया, थोडं तेल घालूया, कांदा आपला भाजून झालेला आहे, असा लालसर कांदा व्हायला पाहिजे। हे सगळं कांदा खोबरं सगळं एकत्र आता आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे। कढई आपण ठेवली आहे गॅसवरती आणि पहिल्यांदा आपण पाऊण चमचा तेल टाकून घेऊया। पहिल्यांदा आपण अंड्यांना अशी खाच पाडून घेतलेली आहे, सगळ्या अंड्यांना अशी पाडून घेतलेली आहे आणि आता आपण ही तेलामध्ये सोडणार आहोत। अशी पहिल्यांदा आपण तेलामधून जराशी फ्राय करून घ्यायची, म्हणजे अंड्यामध्ये जो नरमपणा असतो बाहेरच्या बाजूला तो चांगला होतो एकदम। अंडी चांगली अशी फ्राय झालेली आहे, आता आपण ही काढून घेऊया। आता आपण थोडं तेल टाकूया, 2 चमचे आपण तेल टाकलं आहे। तेल आपलं तापलेलं आहे आणि पहिल्यांदा आपल्याला कांदा फोडणीला द्यायचा आहे। कांदा असं चांगलं आपल्याला फिरून घ्यायचं आतमधून। टोमॅटो घालूया, थोडंसं चिमूटभर मीठ टाकूया, थोडी कोथिंबीर घालूया, मसाला, हळद। गॅस आपला मीडियम वरती ठेवलेला आहे। आपण जो मसाला बारीक केला आहे मिक्सरवरती तो आता आपल्याला घालायचा आतमध्ये। पाणी घालूया, थोडं पाणी घालून, म्हणजे आपण 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे। यामध्ये मी ओलं खोबरं वापरलं नाही आहे, तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता। चवीपुरते मीठ, थोडं आपल्याला अजून पाणी लागेल, साधारण अर्धी वाटी। 2 ते 3 मिनिटं आपण झाकण ठेवून देऊया। 2 मिनिटं आपली झालेली आहे आणि ही चांगली उकळी आली आहे। आता आपण जे कच्चं अंड घेतलेलं होतं ते फोडून आपण आतमध्ये हे पहिलं घालणार आहोत। घातल्यानंतर लगेच हे असं ढवळून टाकायचं।
म्हणजे अंड्याची टेस्ट त्या कढीला चांगली लागते, म्हणून आपण एक अंडं आतमध्ये फोडून घातलेलं आहे। गॅस मिडियमवरती ठेवलेला आहे आणि ही जी अंडी आपण आता फ्राय करून घेतलेली आहे ती आता आतमध्ये सोडायची आपल्याला। कोथिंबीर घालूया। गॅस मिडियम करून पुन्हा 2 मिनिटं आपण झाकण ठेवणार आहोत। 2-3 मिनिटं आपली झालेली आहेत आणि अंड्याच्या कढीला चांगली उकळी पुन्हा आलेली आहे आणि ही अंड्याची कढी आपली आता चांगली होत आलेली आहे। कोथिंबीर थोडी आणून टाकूया। आता अंड्याची कढी बनून झालेली आहे। गॅस बंद करते। अंडा कढी आपली बनून झाली आहे, एकदम चविष्ट झालेली आहे। ही रेसिपी एकदा तुम्ही करून बघा आणि मला सांगायला विसरू नका। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।